हम तुम्हारे साथ हैं। हम उनके वाले साथ आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं। अपनी निशानी। हम तुम्हारे साथ हैं। अजीत दादा आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं। महाविकास कांग्रेस पार्टी जय हो। महायुति सर्वप्रथम तर या ठिकाणी महायुतीची रॅली मोठ्या जोरदारपणे सुरू आहे। महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे साहेब हे तिसऱ्यांदा या ठिकाणी निवडणुकीला समोर जात आहेत, त्यामुळे मागच्या 10 वर्षामध्ये या भागातील सर्वांगीण विकास करण्यासाठी त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत। या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आमचे सहकारी आहेत, यांची कित्येक वर्षाची मागणी होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे चेंबूर या ठिकाणी, तिथे अशोक स्तंभाचं निर्माण व्हावं, तर शेवाळे साहेबांनी ती मागणी पूर्ण केलेली आहे। त्यानंतर त्या ठिकाणी अखंड भीमज्योत तेवत राहणार आहेत। तर अशा प्रकारे सर्वच बाजूंनी विकास करण्याच्या दृष्टिकोनातून शेवाळे साहेबांनी मागच्या 10 वर्षात काम केलेलं आहे, आणि म्हणून या तिसऱ्या निवडणुकीला सर्व मतदारांनी या ठिकाणी ठरवलेलं आहे की पुन्हा एकदा मोठा विजय या ठिकाणी शेवाळे साहेबांना मिळवून द्यायचा आहे, आणि त्याप्रमाणे सर्व पदाधिकारी आणि नागरिक कार्यकर्ते या विजय रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत। धन्यवाद। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राहुल शेवाळे साहेबाचे आम्ही तिसरे इलेक्शन आहे, त्यांचंच काम करते आरपीवाले आम्ही आहेत आणि साहेबाला आम्ही निवडून देणार आहेत। सतत तिसरं म्हणजे 15 वर्ष आता तिसरे इलेक्शन चालू आहे, तर आम्ही साहेबाचंच काम करत आहे। आठवले साहेबाचा आदेश आहे की राहुल शेवाळे साहेबाचं काम करायचं आणि त्यांचंच काम आम्ही त्यांचाच विजय करणार। अच्छा, रॅलीचा उत्सव तुम्ही सगळ्यांसकट बघतच आहात, जसजसे दिवस जात आहेत जसजसं पुढे पुढे दिवस जात आहेत रॅली तितकीच मोठी होत आहे, तितकाच मोठा प्रतिसाद सन्माननीय राहुल शेवाळे साहेबांना भेटताना दिसत आहे, आणि इतका मोठा जनसागर जेव्हा बघून त्यांचा विजय हा निश्चित आम्ही मानलेला आहे। हॅट्रिक 100% होणार आहे ती। गेल्या 2 टर्म आरपीआयची 7 असल्यामुळं, महायुतीची 7 असल्यामुळं उमेदवार अधिकाधिक मतांनी विजय झालेले आहेत, हे त्या डबल आघाडी घेऊन विजय होतील। ह्या ये बहुत ही उत्साह का रैली है, ये विजय का रैली है, और यहाँ पर आप देख रहे हैं कि जिस प्रकार से कार्यकर्ताओं में जोश है, फिर से वो राहुल शेवाळे जी को हैट्रिक बनाकर मोदी जी का जो संकल्प है 400 पार का, उसे पूरा करने के लिए हम राहुल शेवाळे जी को नहीं भेज रहे हैं, एक खासदार जो 400 में जाके गिना जाएगा ऐसे हम राहुल शेवाळे जी को चुन करके भेज रहे हैं, और जिनकी निशानी है धनुष बाण, हर व्यक्ति धनुष बाण पे बटन दबाकर मोदी जी के सपनों को साकार करेगा। कहना तो यही चाहता हूँ कि ये विजय रैली की रिहर्सल है, और तीसरी बार हैट्रिक करने वाले राहुल शेवाळे जी, आप देखेंगे काफ़ी तादाद में लोग आए हुए, और ये कैंप बीजेपी का गढ़ है जो हसू जी ने आज तक बांध के रखा है चेंबूर में, और हसू जी जाने के बाद भी उनको याद करने वाली, उनके संगठन में चलने वाली पब्लिक आज भी बीजेपी के साथ है, और पूरे ताकत के साथ हम शेवाळे जी को जिता के देंगे। ये सब मोदी जी के फैंस फॉलोअर्स है, मोदी जी को चाहने वाले वर्ग है, जो चाहते कि मोदी जी फिर एक बार हैट्रिक करे, और उसी के मोदी जी के लिए पब्लिक पूरी नीचे उतरी हुए। कितना जरूरी है राहुल शेवाळे जी को जीतना और मोदी जी को प्रधानमंत्री बनाना? प्रधानमंत्री बनाने के लिए राहुल जी का जीतना जरूरी है, 400 में से एक योगदान हमारा चेंबूर का भी रहेगा, राहुल जी के नेतृत्व में हम उनको दिल्ली भेजकर मोदी जी को हैट्रिक कराएंगे। अजीत दादा आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं। कांग्रेस पार्टी जय हो। CEN News, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN News को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।